आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। डीजी बांदेकर ट्रस्ट सावंतवाडी यांच्या वतीनं आर्ट अँड क्राफ्ट कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं। या कार्यशाळेत 6 वर्षांवरील मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून चित्रकला, क्राफ्ट व विविध सर्जनशील उपक्रमातून आपली कल्पकता व्यक्त केली आहे। डीजी बांदेकर ट्रस्ट सावंतवाडी यांच्या वतीनं आर्ट अँड क्राफ्ट कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं। या कार्यशाळेत 6 वर्षांवरील मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून चित्रकला, क्राफ्ट व विविध सर्जनशील उपक्रमातून आपली कल्पकता व्यक्त केली। या उपक्रमासाठी BS बांदेकर फाईन आर्ट महाविद्यालय सावंतवाडी तसंच डीजी बांदेकर ट्रस्ट फाउंडेशन कोर्सचे प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं। कार्यक्रमास तुकाराम मोरजकर, धनंजय परब, सुभाष राव यांचं मार्गदर्शन लाभलं। तसंच महाविद्यालयाच्या प्रथम वर्षातील विद्यार्थी कौस्तुभ सरस्कर, ओमकार बागवे, मिहित पिंगळे, श्रेष्ठासिंग ठाकूर, रितेश पुरी, अनिश कमलाकर, आविष्कार शिंदे, पूर्वा तांदरकर व सानवी गावकर यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करून कार्यशाळा यशस्वी करण्यास सहकार्य केलं व कार्यशाळेतील विशेष आकर्षण म्हणून स्टॉप मोशन प्ले ॲनिमेशन या तंत्राचं विद्यार्थ्यांनी मुलांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवलं। या माध्यमातून ॲनिमेशन कसं तयार केलं जातं, फ्रेम बाय फ्रेम हालचालींची रचना कशी केली जाते याची माहिती मुलांना देण्यात आली। या प्रात्यक्षिकामुळे विद्यार्थ्यांमध्ये कुतूहल व सर्जनशीलतेची नवीन दृष्टी निर्माण झाली। यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष गोविंद बांदेकर व सचिव ॲडव्होकेट अनुराधा बांदेकर यांनी सर्व मार्गदर्शक, विद्यार्थी व सहभागी यांचे विशेष आभार मानले। या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, आत्मविश्वास व कलात्मक कौशल्यांचा विकास झाला। कार्यक्रमाची सांगता उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आली। सर्व पालकांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं।